नमस्ते, सुगम लर्निंग चॅनल मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत। या व्हिडिओ मध्ये आपण बुद्धिमत्ता म्हणजे मानसिक क्षमता कसोटी यातील घटक आहे क्रम, आणि या क्रम मध्ये जे वेगवेगळे उपघटक आहे त्यातला एक आहे दिलेल्या मालिकेतील चुकीचे पद ओळखा। त्या चुकीचे पद ओळखामध्ये दोन प्रकारचे प्रश्न असतात, एक असतो संख्या मालिकेवरती आधारित आणि दुसरा असतो इंग्रजी वर्णाक्षरांवरती आधारित। तर त्यातला पहिला प्रकार म्हणजे संख्या मालिकेतील चुकीचे पद किंवा चुकीची संख्या ओळखणे, हे आपण या व्हिडिओ मध्ये अभ्यासणार आहोत। आता संख्यांशी निगडीत असणारे कुठलेही प्रश्न सोडवायचे असतील तर ज्या मूलभूत बाबी आपल्याला माहिती असाव्या लागतात ते या मागच्या व्हिडिओंमध्ये मी तुम्हाला कल्पना दिलेलीच आहे, पुन्हा शॉर्ट मध्ये रिवाइज करूयात। संख्यांचे प्रकार आपल्याला माहिती असले पाहिजेत, समसंख्या, विषमसंख्या, मूळसंख्या हे मूलभूत घटक तर जास्त प्रमाणात आपल्याला इकडे विचारात घ्यावे लागतात। त्याचबरोबर संख्यांचे वर्ग, संख्यांचे घन, संख्येच्या वर्गाच्या जवळच्या संख्या, संख्येच्या घनाच्या जवळच्या संख्या याचाही विचार इथे आपल्याला करायला लागतो। त्याचबरोबर लगतच्या दोन संख्यांमध्ये असलेला फरक किंवा लगतच्या दोन संख्यांची बेरीज करून मिळणारी पुढची संख्या अशाही प्रकारचा संबंध इथे असतो। तर असे जे वेगवेगळे संबंध आहेत ते आपण या विविध उदाहरणांद्वारे जाणून घेणार आहोत। आपण वळणार आहोत प्रश्नांकडे, पण तत्पूर्वी आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ आणि सुगम लर्निंग चॅनल आपल्या मित्रांसोबत शेअर करा, लाईक करा, तुम्ही सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना देखील सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून आम्ही जे नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी अपलोड करतो त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळेल। बोलूयात प्रश्न पहिला। 196, 169, 144, 121 आणि 101 प्रश्न कॉमन आहे सर्वांसाठी, संख्या मालिकेतील चुकीचे पद किंवा चुकीची संख्या ओळखणे। आता या संख्यांकडे जर बघितलं तर चटकन अर्थबोध होतो। 196 हा आहे 14चा वर्ग, 169 13चा वर्ग, 144 12चा वर्ग, म्हणजे उतरत्या क्रमाने संख्या घेतलेल्या आहेत आणि त्यांचे वर्ग फक्त लिहिलेले आहेत। तर इथे 121 हा आहे 11चा वर्ग, मग यानंतर कुणाचा वर्ग यायला हवा होता बरे? अगदी बरोबर, 10चा वर्ग। मग 10चा वर्ग जर केला तर तो येतो 100, म्हणजे 101च्या ऐवजी तिथे काय द्यायला हवं होतं? 100 द्यायला हवं होतं, म्हणजेच इथे चुकीचं पद आहे पर्याय क्रमांक 101। दुसरा प्रश्न, 2, 5, 10, 17, 26, 37, 54, 64 यातले कोणतं पद चुकीचं आहे ते ओळखायचं। आता या वर्ग संख्या दिसत नाहीत, घन संख्या दिसत नाहीत, मग आपण त्यातला फरक शोधूया। 2 आणि 5 मधला फरक आहे अधिक 3चा, 5 आणि 10 मध्ये फरक आहे अधिक 5चा, 10 आणि 17 मधला फरक अधिक 7चा, 17 आणि 26 मधला फरक अधिक 9चा, 26 आणि 37 मधला फरक अधिक 11चा, या ठिकाणचा फरक अधिक 13 आणि इथे मात्र आलेला आहे अधिक 14। काय वेगळं आहे पहा बरं, 3, 5, 7, 9, 11, 13, 14, 13 या ज्या संख्या आहेत या सगळ्या कोणत्या प्रकारच्या संख्या आहे? विषम। आणि 14 मात्र काय आहे? समसंख्या। म्हणजे हा जो फरक आहे इथे चुकीचा आहे आणि त्या फरकातून मिळणारं पद 64 हे सुद्धा गटात न बसणारं किंवा चुकीचं पद आहे। पुढचा प्रश्न, 41, 43, 47, 53, 61, 70, 83 जर निरीक्षण करा काय वेगळं सापडते। 41 अधिक 2 43, 43 अधिक 4 47, 47 अधिक 6 53, 53 अधिक 8 61 म्हणजे इथे जर पाहिलं तर 2, 4, 6, 8 8 नंतर कितीचा फरक यायला हवा होता? 10चा। जर 10चा फरक घेतला तर 61 अधिक 10 केल्यानंतर
70 न येता तिथे किती येतात 71 म्हणजे इथे असलेलं पद 70 चुकीचं आहे. दुसरं एक लॉजिक इथे आहे पहा 41 43 47 53 61 आणि 83 या सगळ्या मूळ संख्या आहेत पण 70 मात्र काय आहे संयुक्त संख्या आहे म्हणून 70 हे गटात न बसणारं पद आहे. हे दुसरंही लॉजिक इथे आपण नक्कीच वापरू शकतो. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात आपण. आता प्रश्न तिसरा तो आहे अपूर्णांकाशी संबंधित असलेला 3/2 5/1 6/4 12/2 12/8 20/4. जर आपण चटकन निरीक्षण केलं तर आपल्याला असं दिसतं की इथे 1/2 आहे म्हणजे ही संख्या आहे 5. 2 ने 12 भागलं तर येतात 6. इथे 4 ने 20 भागलं तर 5. पण अशी सुसंगती नाही म्हणून याचा विचार इथे अभिप्रेत नाही. आता पुढे बघा. -3 आणि -2 यांची बेरीज केली 3 अधिक 2 = 5 तर हे 5 इथे गेलेले आहेत म्हणजे दुसऱ्या अपूर्णांकाचा अंश आहे. या ठिकाणी 5 आणि 1 ची बेरीज केली तर ती बेरीज 6 तिसऱ्या अपूर्णांकाचा अंश आहे. म्हणजे काय बघा की अंश आणि छेदाची बेरीज केल्यानंतर जे उत्तर मिळेल ते पुढच्या अपूर्णांकाचा काय आहे अंश आहे. मग या तिसऱ्या अपूर्णांकामध्ये आहेत 6 आणि 4. 6 आणि 4 ची बेरीज केली तर बेरीज किती येते 10. म्हणजे या ठिकाणचा अंश किती यायला हवा आहे 10 पण तो किती दिलेला आहे 12 आणि म्हणून हे जे पद आहे 12/2 हे गटात न बसणार पद आहे किंवा त्या मालिकेमध्ये चुकीचं पद आहे पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे. पुढचा प्रश्न 2, 3, 4, 4, 6, 8, 9, 12, 16 संगती लावण्याचा जर प्रयत्न केला तर इथे 1 इथे 2 चा फरक इथे 0 चा फरक 2 चा फरक पुन्हा 2 चा फरक 1 चा फरक काहीही संगती लागत नाही. मग आपण एकाएक संख्या घेऊयात. समजा 2, 4, 6 घेतले तर इथे 9 आले म्हणजे एकाएक संख्या पण इथे उपयुक्त नाही. मग आपण काय करूयात ही संख्या घेऊयात 2 सोडून देऊयात पुढची घेऊयात आणि 2 सोडून पुढची घेऊयात 2, 4, 9 हा पहिला गट. त्याचप्रमाणे 3, 2 सोडून पुढची संख्या 6 आणि 2 सोडून पुढची संख्या 12 हा दुसरा गट. तिसरा गट 4, 8 आणि 16. आता यामध्ये काही संबंध लागतो का ते शोधूयात. 2 अधिक 2 = 4 4 आणि 5 = 9 3 × 2 = 6 6 × 2 = 12 4 × 2 = 8 8 × 2 = 16 पहा परत एकदा 3 ची दुप्पट 3 ला जर 2 ने गुणलं तर 6 6 ला 2 ने गुणलं तर 12 4 ला 2 ने गुणलं तर 8 8 ला 2 ने गुणलं तर 16 2 ला 2 ने गुणलं तर 4 म्हणजे 4 ला 2 ने गुणल्यानंतर किती यायला हवे होते 8 यायला हवे होते. म्हणजे इथे जे 9 आहेत या 9 ऐवजी किती हवे होते आपल्याला अचूक 8. तर मग हे जे पद 9 इथे दिलेलं आहे हे 9 हे त्या संख्या मालिकेतील चुकीचं पद आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न 6 2, 6, 24, 96, 285, 568 या प्रश्नामध्ये पहा असं आपल्याला वाटतं की 2 ची तिप्पट 6 6 ची तिप्पट 6 ची चौपट 24 24 ची चौपट 96 पण इथे क्रमाने वाढ झालेली नाही म्हणून पट करणं योग्य पर्याय ठरत नाही. मग या ठिकाणी आता संबंध शोधूयात 2 आणि 6 मधला. एक वेगळा प्रकार इथे संबंधाचा आपल्याला विचारात घ्यायचा आहे. 2 ला 6 ने गुणा आणि 6च वजा करा 12 तून 6 गेले तर 6 उरतात. आता त्यानंतर पुढचं 6 हे पद आहे ते 6 इथे लिहिलं आणि त्याच्या पुढे आपल्याला 24 मिळतात का बघायचंय. पण त्यानंतर पुढे आपण 96चा पण विचार करूयात. 96 पद आहे चौथ
मग इथे 96 ला कशाने गुणल्यानंतर 285 उत्तर मिळू शकतं याचा विचार करूयात. जर 96 ला आपण 3 ने गुणलं तर 6 3 18 288 येतात. 3 ने गुणलं आणि त्यातून 3 वजा केले तर 285 मिळतात. मग या ठिकाणी 6 आणि पुढची संख्या त्यातला संबंध शोधताना आपल्या काय लक्षात आलं, पहिल्या पदाला 6 ने गुणावं लागलंय तर चौथ्या पदाला कितीने गुणावं लागलेलं आहे, 3 ने. मग 6 नंतर 5 ने गुणणं आणि त्यानंतर 4 ने गुणणं असा पर्याय इथे आपल्याला उपलब्ध होतो. 6 ला 5 ने गुणा आणि तीच संख्या वजा करा. 30 मधून 5 गेले तर येतात 25. इथे 25 मिळाले म्हणून 25 ला 4 ने गुणलं आणि त्यातून 4 वजा केले. 100 वजा 4 = 96 असं मिळालं. बघा मग आपल्याला 2 मिळालेले आहेत पहिलं पद, 6 आहे दुसरं पद. इथे 24 होतं पण त्याऐवजी इथे मात्र काय मिळालेलं आहे, 25. पुढचं पद 96 आपल्याकडे मिळालं, 285 आपल्याकडे मिळालं. म्हणजे इथे 24 हे पद चुकीचं आहे, त्याऐवजी काय द्यायला हवं होतं, 25 द्यायला हवं होतं. तर इथे जो संबंध आपल्याला मिळाला तो काय होता, पहिल्या संख्येला 6 ने गुणा, 6 वजा करा. दुसऱ्या संख्येला 5 ने गुणा, 5 वजा करा. तिसऱ्या संख्येला 4 ने गुणून 4 वजा करा. या क्रमाने इथे उतरता क्रम संख्यांचा आपल्याला गुणाकार आणि वजाबाकीसाठी वापरावा लागला तर असाही एक वेगळा प्रश्न परीक्षेत विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, 1, 10, 30, 68, 130, 222, 350 यातलं चुकीचं पद आपल्याला ओळखायचं आहे. आता एक आपण लक्षात घेऊयात. पहा, 10 ही 9 च्या जवळची संख्या आहे, 3 चा वर्ग. 1 1 चा वर्ग आहे. पण 30 मात्र 25 पासून बरीच दूरची संख्या आहे, म्हणजे वर्गाच्या जवळच्या संख्या. हा निकष इथे उपयुक्त ठरत नाही. मग या ठिकाणी आपण घनाचा विचार करूयात. समजा 1 चा घन केला तर 1, 2 चा घन केला तर 8, 3 चा घन केला तर 27. तर यांचा काही संबंध मिळतोय का? बघा आता इथे 1 आलाय पण 2 चा घन आहे 8 आणि इथे दिलेला आहे 10. मग नेमकं काय करायचं? तर 10 म्हणजे 1 म्हणजे 1 चा घन असं लक्षात घेऊयात. पण 10 म्हणजे काय तर 2 चा घन अधिक 2, बरोबर. आता तसं 30 चा विचार करूया. 30 म्हणजे 3 चा घन आहे 27 आणि 27 मध्ये 3 मिळवले तर 30 मिळतात. पुढचं पद आहे 68 आणि 4 चा घन आहे 64. 64 मध्ये जर 4 मिळवले तर 68 मिळतात, म्हणजे 4 चा घन अधिक 4. आता काय संबंध मिळाला पहा. क्रमाने संख्या घेतल्या 2 3 4 पुढे 5 असं. मग 2 च्या अगोदरची क्रमागत संख्या आहे 1. मग 1 साठीचा जर विचार केला तर पहिल्या पदामध्ये काय यायला हवं होतं, 1 चा घन अधिक 1. 1 चा घन 1 असतो आणि त्यात जर 1 मिळवला तर आपल्याला उत्तर मिळतं 2. म्हणजे या ठिकाणी 1 ऐवजी आपल्याला द्यायला अपेक्षित संख्या होती 2, इथे 1 दिलेला आहे. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, की जे संख्या मालिकेतील चुकीचं पद आहे. प्रश्न 7वा, 2 14 4 24 8 48 16 96. इथे थोडस बारकाईनं जर निरीक्षण केलं तर पहा, 2 आणि 14 चा जरी संबंध चटकन सापडला तरी पुढे तो संबंध नसल्यामुळे आपण एकाएक संख्यांचा विचार करू. 2 आणि 4, 4 आणि 8, 8 आणि 16. इथे 2 ची दुप्पट 4, 4 ची दुप्पट 8, 8 ची दुप्पट 16. मग इथे 14 आणि 24 चा विचार केला तर 10 चा फरक आहे, म्हणजे इकडे पण 10 चा फरक हवा होता. पण त्याच्याऐवजी इथे 24 आणि 48 चा विचार केला तर 24 ची दुप्पट आहे 48. इथे 48 आणि 96 चा विचार केला तर 48 ची दुप्पट आहे 96. म्हणजे इथे ही जी संख्या दिलेली आहे 14, त्याच्याऐवजी अशी संख्या द्यायला हवी होती
की जीची दुप्पट 24 आहे, मग कुणाला 2 ने गुणल्यानंतर 24 उत्तर मिळतं बरं, 12 ला. म्हणजे 14 ऐवजी काय संख्या हवी होती तिथे, 12. आणि म्हणून पर्याय 1 14 हे आपलं चुकीचं पद आहे. पुढचा प्रश्न, 4, 10, 22, 46, 96, 190 आणि 382. सहजपणे थोडस गुणाकार बेरीज वगैरे करून जर बघितली तर 4 ला 2 ने गुणा आणि त्यात 2 मिळवा तर 10 येतात. त्याचप्रमाणे 10 ला 2 ने गुणलं आणि 2 मिळवले तर 20 अधिक 2 = 22 येतात. 22 ला 2 ने गुणलं आणि 2 मिळवलं तर 44 अधिक 2 = 46 येतात. 46 ला 2 ने गुणलं आणि 2 मिळवले तर 92 अधिक 2 = 94 येतात. म्हणजे 46 नंतरचं पद काय मिळतं आपल्याला, 94. पण इथे काय दिलेलं आहे, 96. म्हणून 96 हे पद त्या संख्या मालिकेतील चुकीचं पद आहे. पुढचा प्रश्न, 3, 4, 10, 32, 136, 685 आणि 41, 16 म्हणजे 4116. या ठिकाणी 3 ला जर 1 ने गुणलं आणि त्यात 1 मिळवला तर 3 अधिक 1 = 4 असं मिळतंय. पहा आता 4 आणि 10 चा संबंध शोधूयात आपण. 4 ला 2 ने गुणलं आणि त्यात 2 मिळवले तर 8 अधिक 2 = 10 मिळतात. म्हणजे थोडस लॉजिक आपल्याला सापडलंय. मग 10 पासून 32 मिळवायचे, 10 ला आपण 3 ने गुणूयात आणि त्यात 2 मिळवूयात. तर 3 ज्या संख्येने गुणलं तीच संख्या मिळवली, पण 10 ला 3 ने गुणूयात आणि 3 मिळवूयात, 30 अधिक 3 = 33 येतात. पुढे 33 ला 4 ने गुणू आणि 4 मिळवूयात तर 132 आणि अधिक 4 136. आता बघा, जे लॉजिक आपण शोधलं ते बरोबर आहे. 3 पहिलं पद, 4 दुसरं पद, 10 तिसरं पद. पण इथे मात्र आपल्याला मिळालं 33 आणि इथे दिलेलं पद आहे 32. पुढचं 136 हे चौथं पद पण याच लॉजिकने अचूक आलेलं आहे. म्हणजे इथे 32 ऐवजी किती द्यायला हवे होते, 33. आणि म्हणून चुकीचं पद आहे 32. पुढचा प्रश्न 11वा, 1, 3, 10, 21, 64, 129, 356 आणि 777. 1 आणि 3 मधला संबंध शोधूयात आपण. आता 1 ला 2 ने गुणलं आणि 1 मिळवला तर 3 मिळतात. 3 ला 3 ने गुणलं आणि 1 मिळवला तर 9 अधिक 1 = 10 मिळतात. 10 ला 2 ने गुणलं आणि 1 मिळवला तर 20 अधिक 1 = 21 मिळतात. म्हणजे पहा, इथे आपण जो लॉजिकचा विचार केला त्याप्रमाणे आपल्याला 21 पर्यंतची पदं मिळाली. पण लक्षात काय आलं, पहिल्या पदाला 2 ने गुणलं, दुसऱ्याला 3 ने गुणलं, तिसऱ्याला 2 ने गुणलं. म्हणजे 1 आड 1, 2 आणि 3 ने गुणत जायचं आहे. मग 10 नंतरचं पद आहे 21, तर 21 ला किती ने गुणायचं, 3 ने. अधिक 1 63 अधिक 1 बरोबर 64 अचूक मिळालेलं आहे. 64 ला 2 ने गुणायचं आणि 1 मिळवायचं, 128 अधिक 1 = 129. तेही पद अचूक मिळालेलं आहे. पुढचं पद आहे 129. 129 ला किती ने गुणायला लागेल, 2 च्या नंतर 3 ने. म्हणून 3 ने गुणायचं आणि 1 मिळवायचा. गुणाकार येतो 387, त्यात 1 मिळवला तर येतं 388. पण इथे 388 ऐवजी काय दिलेलं आहे, 356. आणि म्हणून 356 हे या मालिकेतील चुकीचं पद किंवा चुकीची संख्या आहे. प्रश्न 12वा, 380, 188, 92, 48, 20, 8 आणि 2 यातील आपल्याला संख्या मालिकेतील चुकीचं पद ओळखायचं आहे. आता थोडस इकडे मोठ्या संख्या आहेत म्हणून आपण उजवीकडून डावीकडे येऊयात. 8 आणि 2 मध्ये फरक आहे 6 चा, 20 आणि 8 मध्ये फरक आहे 12 चा, 6 ची दुप्पट 12. आता इथे जर फरक शोधला
तर 188 त्यातून 92 वजा करा तर वजाबाकी येते 96. 380 तून 188 वजा केली तर वजाबाकी येते 192. म्हणजे इथे फरक आहे 192चा, इथे फरक आहे 96चा. मग 6ची दुप्पट 12, इथे 12ची दुप्पट 24, 24ची दुप्पट 48, 48ची दुप्पट 96, 96ची दुप्पट 192. असा फरक उतरत्या क्रमाने तिथे आहे. मग याचा जर विचार केला तर 188 आणि 92 पर्यंत अचूक मांडणी आपल्याला मिळाली, 2, 8 आणि 20 पर्यंत अचूक मांडणी मिळाली. मग 48चा विचार जर केला तर 92 मधून 48 वजा करूयात आपण, तर वजाबाकी येते 44. आणि 44 मधून 24 वजा केले तर वजाबाकी येते 20. म्हणजे इथे 48च्या ऐवजी किती असायला हवे होते? 44. म्हणून या संख्या मालिकेतील चुकीचं पद आहे 48. आता शेवटचा प्रश्न, 24,576, 6,144, 1,536, 386, 96 आणि 24. इथे डावीकडून उजवीकडे जाताना संख्या लहान लहान होत गेल्या, मग आपण छोट्या संख्येकडून सोडवत येऊयात. 24ला जर 4ने गुणलं तर 96 येतं, म्हणजे उलट्या भाषेत 96ला 4ने भागलं तर 24 येतं. मग असा नियम इथे मिळालाय, इथे तेच मिळतंय का बघूयात आपण. 24,576ला 4ने भागलं, 4 1 4 4 6 24, 4 1 4 इथे 1 उरला, पुढचे 7, 4 4 16 पुन्हा 1 उरला, पुढचे 6, 4 4 16. म्हणजे इथे काय केलेलं आहे, डावीकडून उजवीकडे जाताना भागलेलं आहे 4ने. मग पुढची संख्या 6,144, त्याला 4ने भागून बघूयात. 4 1 4 4 1 4, आता इथे 2 उरले, 1, 4 5 20, 1 उरला, पुढचे 4, 4 3 12, 2 उरले आणि पुढचे घेतले 4, 4 6 24. 1536 पण बरोबर मिळालेलं आहे. मग 1536 ला आपण 4ने भागूयात. 4 3 12, 3 उरले, पुढचे 3 घेतले, 4 8 32. म्हणजे इथे बाकी उरली 1 आणि पुढचे घेतले 6, 4 4 16. म्हणजे इथे 386 ऐवजी किती असायला हवं होतं? 384. आता इकडून इकडे भागाकार करत जाण्याऐवजी जर आपण उलट दिशेने आलो तर 24ला 4ने गुणलं तर 96, आणि 96ला 4ने गुणलं तर 384 मिळतं. म्हणजे असं शॉर्टमध्ये जर सोडवायचं असेल तर आपण उजवीकडून डावीकडे येऊयात आणि प्रत्येक ठिकाणी कितीने गुणूयात? 4ने गुणलं तर पुढचं उत्तर मिळतं, हे लक्षात घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे चुकीचा पर्याय आहे क्रमांक 2, 386. या व्हिडिओमध्ये संख्या मालिकेतील चुकीचे पद ओळखणे या संबंधीची विविध उदाहरणं, जी विविध नियमांनी तयार केलेली आहेत, ती तुमच्या समोर मांडली. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. पुढचा व्हिडिओ असाच इंटरेस्टिंग विषयाशी संबंधित आहे, फक्त तिथे संख्यांऐवजी आपण विचार करणार आहोत इंग्रजी वर्णाक्षरांचा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.